हाय हॅलो नमस्कार वेलकम बॅक टू माय चॅनल अँड वेलकम बॅक टू माय अनदर व्हिडिओ। तर तुम्ही आता स्क्रीनवर बघत आहात प्युअर पैठणी, प्युअर काडियाल पैठणी। त्याचा तुम्ही पल्लू बघू शकता, सुंदर पल्लू आहे। एक मी शॉर्ट देखील याचा तयार केलेला आहे, तुम्ही बघू शकता। पूर्ण साडी त्यामध्ये दिसेल। काही कलर आहे ते धूपछावमध्ये आहेत, फिरता रंग आहे। तुम्हाला कोणता कलर आवडलेला आहे हे कमेंट करून नक्की सांगा। आणि यांची किंमत आहे फक्त आणि फक्त 8,000 रुपये। फ्री शिपिंगमध्ये जाणार आहेत। चला तर मग वाट कसली बघताय? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या हक्काच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका। धन्यवाद, बाय बाय।